नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सर्वात तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती. सर्वात पहिले म्हणजे तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही जी दिवाळी आहे ती तुम्हाला सर्वांना भरभराटीची, सुख समृद्धीची जाऊ, सर्वांकडे भरपूर पैसा येऊ दे आणि सर्वांचा फिटनेस आहे तो एकदम चांगला राहू दे. आणि आज आपल्याला जायचं आहे वे प्रोटीन आणि आपल्याला प्री वर्कआउट खरेदी करण्यासाठी. खूप जण मला प्रश्न विचारत असतात की दादा वे प्रोटीन आहे तो ओरिजिनल कसा घ्यायचा, कुठून घ्यायचा, कुठे आम्हाला वे प्रोटीन ओरिजिनल भेटेल. तर तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तर मिळणार आहे. तर व्हिडिओ आहे ती शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले आपण जाणार आहोत परेलला, मा स्टोर मध्ये मनीष सरांचा जो स्टोर आहे तिथे जाणार आहोत. चला मग जाऊया. आयसो सेन्सेशन जो आहे तो मित्रांनो सरांच्या इथे आउट ऑफ स्टॉक आहे. तर आपल्याला दुसरीकडनं कुठून घ्यायचं आहे ते तुम्हाला सांगतो. स्कूलमधनं मी तिथे शिकवतो, तिथनं सुटल्यानंतर डायरेक्ट गेलो होतो परेलला मनीष सरांच्या इथे. तर तिकडे तर आपल्याला पाहिजे तो वे प्रोटीन भेटला नाही. मनीष सर थोडे बिझी होते म्हणून भेटले नाही. आपण लवकरच मनीष सरांना भेटून त्यांचा इंटरव्ह्यू हे कव्हर करणार आहोत. आणि आता त्यानंतर आता थोड्या टायमात मी जेवून निघणार आहे की आपल्याला जो दादरला स्टोर आहे, एक आहे टोटल स्पोर्ट्सचा, तिकडे जाणार आहे. तर तिकडे आपल्याला भेटतोय का आपल्याला पाहिजे असलेलं आयसो सेन्सेशन आणि प्री वर्कआउट. तर आपण नक्कीच थोड्या टायमाने 5-10 मिनिटांनी आपण जाऊन पाहूया. Walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe, trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. चला मित्रांनो, आता घरी आलेलो आहे मी. तर त्या स्टोर मधला एकदम मजेशीर किस्सा तुम्हाला सांगतो. मी स्टोर मध्ये गेलो तेव्हा तिथे एक दाखवणारा जो मुलगा असतो, सेल्समॅन, तो होता तिथे, विनोद नावाचा. त्यांनी सर्व प्रोडक्ट दाखवले. आणि स्टोर मध्ये गेल्यानंतर एक कंपल्सरी असतो की तुम्हाला मास्क कंपल्सरी घालायचा असतो. तर मास्क घालून होतो मी. सर्व प्रोडक्ट पण त्यांनी सर्व दाखवले. त्यानंतर जेव्हा मी बिलिंगच्या इथे बिल करायला गेलो तेव्हा ते आपल्याला नंबर विचारतात आणि नाव विचारतात. तेव्हा नाव विचारल्यानंतर त्यांनी तो बोलला, यदनेश म्हणजे तू टिकटॉक पहिले बनवायचा का? मी बोलला अरे हा टिकटॉक बनवायचो. नंतर मग तो बोलला मास्क दाखव काढून जरा. नंतर बघितलं त्यांनी, बोलतो अरे सर, म्हणजे त्याला खूप एकदम चांगला वाटला. आणि नंतर त्यांनी सेल्फी पण घेतला. बाबा अशी जी माणसं भेटतात जेव्हा बाहेर, मला तो मला एकदम मनापासून एकदम आनंद होतो की असं वाटतं की बाबा नो, मी व्हिडिओ बनवतो त्याचा काहीतरी एकदम चांगला फायदा होतो. आणि एकदम पैसे तर युट्यूब कडनं ती नंतरची गोष्ट, पण मनापासून एकदम खूप चांगला वाटतो. चला मित्रांनो, घरी आलेलो आहेत आपण. आयसो सेन्सेशनचा जो डब्बा आहे त्याच्या आपण पॅकिंग चेक करणं. स्ट्रॉबेरी फ्लेवर भेटलाय मला. आणि त्यानंतर तुम्ही न्यूट्रिशन इन्फॉर्मेशन बघाल तर याच्यामध्ये 71 स्कूप आहेत. फ्लेवरनुसार 69 किंवा 71 स्कूप असे होत असतात. 30 ग्रॅम तुम्हाला प्रोटीन भेटेल याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर मागे तुम्ही चेक कराल तर याचा इम्पोर्टर जो आहे तो सर्वात महत्त्वाचा असतो. इम्पोर्टर कोणता आहे आणि इम्पोर्टर याचा ब्राईट आहे. आणि स्क्रॅच कोड पण इथे दिलेला आहे. तुम्ही स्क्रॅच कडून तुम्ही पाहू शकता तुमचा प्रोडक्ट जो आहे तो ओरिजिनल आहे की नाही. कारण खूप जण इथे फसतात. विदाऊट स्क्रॅच कोडवाला असेल तर तुम्ही घेऊ नका, मी तर तुम्हाला सांगेन. आणि GST बिलनुसारच घ्या, नाहीतर मग पुढे तुम्हाला काय भेटलं तरी काही फायदा होणार नाही. आणि याच्यामध्ये सर्व इथे ॲमिनो ॲसिड्स जे आहेत, इसेन्शियल, नॉन इसेन्शियल, त्याची इथे लिस्ट दिलेली आहे. C4चा प्री वर्कआउट घेतला आहे. 16 सर्विंगचा आहे, 60 सर्विंग. आणि त्याचबरोबर याच्यामधले कंटेंट पण खूप चांगले आहेत, जेणेकरून याच्यामध्ये L-arginine पण भेटेल. आणि म्हणजे बरेच चांगले फंक्शन्स आहेत. कारण की सायकोटिकचं घेतल्यावरती जर तुम्ही रात्री घेत असाल तर तुम्हाला झोपच येणार नाही, म्हणून मी हा घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये चेक करायचं असतो की बाबा तुमचा हाची जी पॅकिंग आहे ते बघून तुम्हाला समजेल की ओरिजिनल आहे ते. हात फिरल्यावरती समजेल. आणि त्यानंतर बॉटम साईडला पण इथे अशा प्रकारे एम्बॉस केलेला असतो. दोन्ही प्रोडक्ट दाखवतो, एक आयसो सेन्सेशन आणि त्यानंतर जो प्री वर्कआउट आहे तो C4चा. आणि सोबत तुम्ही कधी पण जाणार तर बिल घ्यायला विसरू नका. बिल याचा माझा बनलेला आहे, तुम्ही पाहू शकता, 7,538 रुपये.
चला मित्रांनो, तुम्ही जे पण प्रोडक्ट आणलेले आहे ते व्हेरीफाय कसे करायचे तुम्हाला सांगतो त्यांच्या वेबसाईटवरती. पहिली गोष्ट म्हणजे हा जो C4चा प्री वर्कआउट आहे तर त्याच्यावरती इथे तुम्ही पाहत असाल तर इथे हा स्क्रॅच कोड असतो. तो कोड स्क्रॅच करायचा असतो. तुम्हाला दाखवतो कसा स्क्रॅच करायचा असतो. मग तुम्ही स्क्रॅच केल्यानंतर तिथे सर्टन असे डिजिट नंबर भेटतात. तुम्हाला दिसतील की नाही माहिती नाही, एक मिनिट क्लिअर करतो. हा, असा नंबर भेटतो. इथे तो असलेला तो स्कॅन असतो ना कोड, तो स्कॅन करायचा असतो. मग वेबसाईट ओपन होते आणि त्यानंतर जो हा एवढ्या डिजिटचा नंबर आलेला आहे तो तिथे टाकून बघायचा असतो की आपला जो प्रोडक्ट जो आपण घेतलेला आहे तो ओरिजिनल आहे की नाही. आपला प्रोडक्ट व्हेरीफाय केल्यानंतर मेसेज आलेला आहे की आपला प्रोडक्ट आहे तो ओरिजिनलच आहे. की आपण आता C4 प्री वर्कआउटचा व्हेरीफाय केलेला आहे, तो ओरिजिनल आहे म्हणून. आता त्यानंतर आपण जो आहे ब्राईटचा आहे आयसो सेन्सेशन, ब्राईट इम्पोर्टरचा, तुम्ही पाहू शकता ब्राईट इम्पोर्टरचा. इथे हा स्क्रॅच कोड असतो, तो कोड करायचा स्क्रॅच, आणि हा स्कॅन कोड असतो. स्कॅन केल्यानंतर वेबसाईट ओपन होते. मग त्यानंतर इथे स्क्रॅच कोड जो असतो तो व्हेरीफाय करायचा असतो. तो आपण पहिले खोडून घेऊया. चला, मग इथे स्कॅन केलेला कोड तुम्ही पाहू शकता. हा कोड जो आहे तो त्यांच्या वेबसाईटवरती टाकून आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. तर चला मग पहिले आपण कोड व्हेरीफाय करूया. असा मेसेज आल्यावरती समजून जायचं मित्रांनो की तुमचं प्रोटीन जो आहे तो ओरिजिनलच आहे. मग मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तर मिळाली असतील. की वे प्रोटीन खरेदी करताना पहिली गोष्ट म्हणजे लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही 100-200 रुपयासाठी चिंदीगिरी करायची नसते. इकडून तिकडून या मित्राकडनं त्या मित्राकडनं वे प्रोटीन घ्यायचा नसतो. स्टोअरमध्ये जा, तिथे तुम्ही विचारा कितीला वे प्रोटीन आहे. मी स्वतः कॉल करतो आधी आणि त्यानंतर जातो स्टोअरमध्ये. तर तिकडे टोटल फूड एवढा मोठा स्टोअर असून पण 4500 ला तिकडे आयसो सेन्सेशन भेटतोय. तुम्ही छोटे स्टोर असणार तिकडे जाणार तुम्हाला 5000 सांगणार, 4800 सांगणार. पण तिकडे गेल्यावरती ऑफर पण होती. C4चा जो आता तुम्हाला दाखवला मी प्री वर्कआउट, त्यामध्ये 40% ऑफ होता. मला तो जो 5000चा आहे तो 3000ला भेटला. आता तुम्ही बोलणार की बाबा एवढा खर्च केला दादा. भावांनो, तसा नसतो. काय असतो की हा जो खर्च असतो ना तो 2 महिन्याचा, 2 ते 3 महिनेही चालणार आहे म्हणून मी घेतलेला आहे. आणि बॉडी तुम्हाला ट्रान्सफॉर्म करायची असेल तर तुम्हाला बॉडीवरती तेवढा खर्चही करायला लागतो. असा नसतो की तुम्ही फक्त डाळ भात खाणार तुमची बॉडी बनणार, तसं कधीच नाही होत. तुम्हाला तेवढ्या डेडिकेशननी सर्व करावं लागतं. वे प्रोटीन खरेदी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की भावांनो, GST बिल आहे तो घ्यायचाच असतो. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट, इम्पोर्टर कोण आहे, त्याचा स्क्रॅच कोड मिळतोय का, व्हेरीफाय त्यांच्या वेबसाईटवरती होतोय का ते पण पाहायचं असतो. आणि तिसरी गोष्ट, स्वतः जा तुम्ही स्टोअरमध्ये, GST बिल व्हेरीफाय करूनच परचेस करा. त्यानंतरच घरी या. आणि त्यानंतर ऑनलाईन कोणतीही साईट तुमची असेल, मी तर तुम्हाला सांगेन की फ्लिपकार्ट, अमेझॉनवरनं परचेस करू नका. कारण की तिथे तुम्हाला रिटर्न पॉलिसी नसते. जरी तुम्हाला डुप्लिकेट वे प्रोटीन भेटला तर तुम्ही रिटर्न नाही करू शकत. म्हणून ह्या गोष्टींवरती लक्ष द्या. मग तुम्ही नक्कीच वे प्रोटीन आहे तो तुम्हाला ओरिजिनल मिळेल. आणि ओरिजिनल वे प्रोटीन भेटून पण काही जणांची बॉडी नाही बनत. त्यामागचं कारण सांगतो. वे प्रोटीन फक्त 15 ते 20% काम करतो. डाएट चांगला करणार तरच ह्या सर्व गोष्टी घेणार, तर काही फायदा होणार नाही. एवढेच पैसे आहेत ते तुमच्या डाएटवरती खर्च करा, चांगली बॉडी बनेल. हा व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओ सोबत, तोपर्यंत व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा मला. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करा. आणि दिवाळी तुमची चांगली साजरा होऊ अशी मी अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.